हाय फ्रेंड्स. आज मी तुमच्यापुढं ग. दी. मांडुळकर यांची कविता सादर करते. ग. दी. मांडुळकर हे निसर्ग कवी होते, पण निसर्गाचा आणि मानवी मनाचा, मानवी जीवनाचा खूप सुंदर समतोल त्यांच्या प्रत्येक कवितेमध्ये दिसून येतो. त्यांची प्रत्येक कविता ही मराठी मनाला, मराठी माणसाच्या मनाला स्पर्श करून जाते. त्यांची आजची ही कविता नदी सागरा मिळता ही सुद्धा अशीच एक खूप सुंदर कविता आहे. ही कविता मी लहान असताना वाचली होती. त्यावेळेस मला तिचा इतका अर्थ समजला नव्हता, परंतु त्यातील शब्दांचा गोडवा हा मात्र जाणवला होता. कविता आहे नदी सागरा मिळता. नदी सागरा मिळता पुन्हा येईन बाहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईन बाहेर. अशी शहाण्यांची मन नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्याचे चेले. काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्याचे चेले. नदी माहेर अशी जाते म्हणूनची जग झाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर. तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याची लावून. पुन्हा होऊन लेकरू, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवते वाळा. पाना फुटतो डोंगरा तेव्हा येतो पावसाळा. पाना फुटतो डोंगरा तेव्हा येतो पावसाळा. नदी ज्यावेळेस समुद्राला मिळते, त्यानंतर नदी समुद्राला मिळाल्यानंतरच्या तिच्या प्रवासाचे खूप सुंदर वर्णन कवी ग. दी. मांडुळकर यांनी आपल्या ह्या कवितेत केले आहे. ही कविता जितकी साधी सोपी वाटते, तेवढाच तिचा अर्थही तेवढाच गोड वाटतो. थँक्यू.